नॅशनल बुक ट्रस्ट नवी दिल्ली ह्या संस्थे अंतर्गत 11, 12 आणि 13 एप्रिलाक दोनापावला हांगा गोवा इंटरनॅशनल सेंटर 3 दिसाच्या अनुवाद कार्यशाळेचे आयोजन केला। ह्या कार्यशाळेन 3 दिसान 10 अनुवादक पुस्तकांचे कोंकणी भाषेत अनुवाद करतले। ह्या कार्यावळीचे मुखेल सोयरे नामनेचो लेखक आणि ज्ञानपीठ पुरस्कार फावो जाल्ले दामोदर मावजो हाजीर रावतले। तशेंच कोंकणी अकादमीचे अध्यक्ष प्राचार्य अरुण साखरदांडे आणि केंद्रीय साहित्य अकादमीच्या कोंकणी सल्लागार मंडळाचे समन्वयक आणि विद्याप्रबोधिनी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. भूषण भावे आणि हेर मानेस्त हाजीर आसतले। 11 एप्रिलाक 10:30 वरांचेर उक्तावण जातले अशी माहिती आयोजकांनी दिला।